मराठा समाजाच्या मोर्चानंतर आता दलित समाज एकत्रीकरणाला सुरुवात झाली आहे. येत्या 24 ऑक्टोबरला दलित बहुजन समाजाचा मोर्चा निघणार आहे. याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये बहुजन क्रांती मोर्चा आयोजन समितीच्या सदस्यांनी दिली आहे. या मोर्चामध्ये ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करावा, महिलांवर वाढते अत्याचार रोखण्यासाठी कडक कायदा करावा अशा एकूण 20 प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाची तयारी अंतिम टप्प्यात असून 14 लाख लोक येण्याची शक्यता असल्याचं आयोजकांकडनं सांगण्यात आलंय. प्रत्येक तालुक्यात यासाठी मीटिंग घेण्यात आल्यात, तर प्रत्येक तालुक्यामधनं 10,000 मोटरसायकल रॅली काढून मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. एकूण 50 संघटना एकत्र येऊन 24 तारखेला वाडिया पार्क येथून या मोर्चाची सुरुवात होणार आहे. बसस्थानक मार्गे चांदनी चौक येथे या मोर्चाचा समारोप होणार आहे. प्रशासनाने 24 तारखेला सुट्टी जाहीर करावी अशी मागणी समितीच्या वतीने करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद या सगळ्या वर्ग समूहामधून मिळतो आणि म्हणून किमान 12 ते 13 लाख अहमदनगर जिल्ह्यातून बहुजन समाजातील लोक या मोर्चासाठी येणार आहे. 20,000 ते 25,000 चारचाकी वाहनं, प्रत्येक तालुक्यातून 10,000 मोटरसायकलचं रॅलीचं नियोजन, अशा पद्धतीनं एक वेगळ्या प्रकारचा माहोल सध्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये बहुजन समाजाच्या वस्त्यांमस्त्यांमध्ये आम्हाला पाहायला मिळतो आहे. त्याच्यामुळं हा मोर्चा एक ऐतिहासिक होणार आहे, एक क्रांतिकारक होणार आहे. कारण कोपर्डीसारखी घटना या जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. ॲट्रॉसिटीच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं भाऊ केला गेला, अगदी त्याची दुरुस्ती करा, रद्द करा अशा पद्धतीची मागणी करण्यात आली. पण आम्ही आमच्या मोर्चामध्ये मागणी केलेली आहे की ॲट्रॉसिटी कायद्याची अधिक कडक अंमलबजावणी करा, त्याचप्रमाणे मराठा समाजालाही आरक्षण द्या, परंतु मूळ ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्या. ही मागणी आम्ही या मोर्चामध्ये घेतलेली आहे. त्याच्यामुळं बहुजन समाजातले लोक तर येणारच आहेत, पण वडील भाऊ या नात्यानं मराठा समाजाला देखील आम्ही जाहीरपणे आवाहन करतो की त्यांना समाजातील 5% मराठा पुढाऱ्यांनी 95% गरीब मराठा समाजाला खऱ्या अर्थानं हायजॅक केलं आणि त्यांना रस्त्यावरती उतरवलं आणि म्हणून मराठा समाजाचा वापर केला गेला. आम्ही मराठा समाजातला गरीब मराठा समाजाला आवाहन करणार आहोत की या होणाऱ्या ऐतिहासिक आणि क्रांतिकारक बहुजन क्रांती मोर्चाला आपण सामील व्हावं अशा पद्धतीचं एक मोठं नियोजन झालेलं आहे. या निमित्तानं जिल्हा प्रशासनाला आम्ही आवाहन करतो की 24 तारखेला ज्या पद्धतीनं मराठा क्रांती मुकमोर्चाला आपण सार्वजनिक सुट्टी जाहीर केली, आमच्या जिल्ह्यामध्ये जे शैक्षणिक संस्थाचालक होते त्यांनी त्यांच्या संस्थांना सुट्टी जाहीर केली, आम्ही प्रशासनाला आणि शैक्षणिक संस्थेच्या संस्थाचालकाला आम्ही आवाहन करतो की 24 तारखेला लाखोच्या संख्येने लोक उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामुळं प्रशासनानं देखील 24 ऑक्टोबरला सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी. उद्याच्या येणाऱ्या 24 तारखेच्या मोर्चाला नगर शहरातून 5,000 स्वयंसेवक आम्ही नेमलेले आहेत आणि आम्ही जे बाहेरगावाहून येणारे लोक आहेत त्यांची पूर्णतः काळजी घेत आहोत आणि हा मोर्चा कसा शांततेत व चांगल्या पद्धतीने पार पडेल ह्याची आम्ही पूर्ण दक्षता घेणार आहोत आणि येणाऱ्या लोकांची काळजीपूर्वक जातानासुद्धा ते शांतीपूर्वक गेले पाहिजे आणि नगर शहरामध्ये घाण कचरा न पडता ते सगळं गोळा करणार आहोत असे आम्ही 5,000 स्वयंसेवक नेमलेले आहेत. जिल्ह्यातील अत्याचारग्रस्त 5 कुटुंबियांच्या हस्ते जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आपल्या मागण्या मांडण्यात येणार आहेत. तसेच कोपर्डी घटनेतील पीडित कुटुंबियांना देखील मोर्चामध्ये सहभागी होण्याची विनंती करणार असल्याचं संयोजक समितीच्या सदस्यांनी स्पष्ट केलंय. सकाळी 11 वाजता आम्ही वाडिया पार्कवरती लाखोच्या संख्येने सगळा बहुजन समाज जमणार आहे. त्या ठिकाणी आम्ही 1 तासाची आमची जाहीर सभा होणार आहे. त्या जाहीर सभेच्या माध्यमातून या मोर्चाची भूमिका सगळ्या समाजाला समजून सांगण्याचे आमचे 5 कार्यकर्ते त्या ठिकाणी भूमिका मांडणार आहे. त्यानंतर मोर्चा ज्यावेळेस कलेक्टर कचेरीवरती कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी येणार असून त्यामध्ये जिल्ह्यातील जे जे अत्याचारग्रस्त कुटुंब आहेत त्याच्यामध्ये खरड्याचं प्रकरण असेल, सोनईचं असेल, कर्जत जामखेडचं असेल आणि काल घडलेल्या कोपर्डीच्या हत्याकांडातील बलात्कारातील जे काही अत्याचारग्रस्त कुटुंब असेल त्यांना देखील आम्ही विनंती करणार आहोत की नगर जिल्ह्यातली जे जे अत्याचारग्रस्त कुटुंब आहेत त्यांच्या वतीनं आम्ही कलेक्टर साहेबांना या मोर्चाचं निवेदन देणार आहोत. स्वराज खोबरे, C24 तास, अहमदनगर.